नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार अंकोला क्षेत्रात अपायकारी स्थितीची झाडा माडाव कटा करूक रान खात्यारी परवानगी मेळटली. कारवार अरण्य खात्याच्या व्याप्तीत येवच्या कारवार आणि अंकोला तालुक्याच्या शहर आणि ग्रामीण प्रदेशात आशिल्ल्या रस्त्यादेगेर, घराच्या आस्तीचेर किंवा इतर सार्वजनिक किंवा सरकारी मालमत्तेचेर मालकी सरकारी जाग्यातली झाडा माडा पण नुकसान जावचे वाचोवसाठी असले धोकादायक सुकील रोग, झडमड्यान मोडचे रोगाचे खांदी, माड, मुळासकट उपजुफडचे रोग असे सरकारी किंवा सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान जावच्या अपायकारी स्थितीत सरकारी किंवा खाजगी अशा आतंककारी झाड माड कटाव करूक रान खात्याकडच्यान परवानगी दितले म्हण कारवार विभागाच्या व्याप्तीच्या सार्वजनिकाक असल्या अपायकारी झाडा माडाची माहिती मागयला. त्यासाठी नंबर दिलात. कारवार RFO 08382 220440, मोबाईल नंबर 9481993013. गोपचिट्टा RFO 08382 288048, मोबाईल नंबर 9481993010. कद्रा RFO 08382 254923, मोबाईल नंबर 9481993011. अंकोला RFO 08388 230342, मोबाईल नंबर 9481993005. मास्तीकट्टा RFO 08388 276755, मोबाईल नंबर 9481993007. रामनगुळी RFO, मोबाईल नंबर 9481993008. होसकंबी RFO, मोबाईल नंबर 8277561198 आणि 9481993006. या नंबरापैकी संबंधित अधिकाऱ्याक वस्तुस्थितीचो फोटो या व्हॉट्सअपाचेर धाडून माहिती दिवची असे कारवार उपअरण्य संरक्षण अधिकारी श्री रविशंकर सी हेमी प्रसार माध्यमामार्फत सार्वजनिकाक माहिती दिला. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382 266598, मोबाईल नंबर 9480789670. कारवारच्या गुरुमठात रंगले प्रणित नाईक हेमगेल्या भजनान भक्तिमय वातावरण. कारवारच्या भागाभागात कलाकाराच्या कलेन समृद्ध असो वारसो जपिलो असा. नाट्यकला, गायन, भजन, संगीत अशा अनेक कलाकारांन कारवारचे नाव जोडिले असा. असेच एक नामनेचे कलाकार कारवारच्या उळगा बसुणगा निवासी प्रणित जगन्नाथ नाईक हेमी आपल्या मधुर आवाजान लोकाल मागणेनुसार कारवारच्या भागाभागात संगीत कार्यक्रम करते असतात. ब्रेस्तार 23 मेक कारवारच्या काजूबाग श्री पद्मनाभ मठात चलच्या जात्रा उत्सवानिमित्तान प्रणित नाईक आणि पंगड हेमी सकाळी 9:30 ते 10:30 पर्यंत आपल्या सुमधुर स्वरभक्ती संगीतान चंद्रकांत भोवी आणि ओमकार हेमगेल तबला साथीन भक्ताले मन भक्ती आराधनेन मंत्रमुग्ध केले. सुरुवातीक आदिदेव महादेव प्रगटावे सद्गुरु राया, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर निघालो घेऊन दत्ताची पालखी अशी एकापेक्षा एक भक्ती भजनान अखेर कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चोकर या भैरवीन भजनाची सांगता झाली. या भजन कार्यक्रमान भक्त तल्लीन झाले दिसून येत आले. आजच्या या युवा तरुणान स्वतः हार्मोनियम वाजवून आपला संगीत कार्यक्रमाचा वारसा जपवून एक टीम तयार करून सार्वजनिकाल्या मागणेक मान दिवन कार्यक्रम करची कला आत्मसात केली असा. हे मी फक्त भजन कार्यक्रमच नाही तर इतर सिनेसंगीत, कारावकेचो ऑर्केस्ट्रा असे कार्यक्रम करतात. हे विशेष प्रणित नाईक बसुणगा या कलेत हेमका यश मिळू हीच तेमका शुभेच्छा. गुरुवे नमः.
राज्यात शाळा प्रवेशाक डोनेशन प्रकाराचेर आळबंदी हाडची एसएफआयची मागणी. कारवार राज्यात बहुतेक शाळेत 2024-2025 सालाचे प्रवेश सुरू झाले जाल्यार काही खाजगी शाळेत या विद्यार्थी प्रवेशाक प्रवेश फी, युनिफॉर्म अशा विविध फीन डोनेशन जास्त वसूल करून घेवचो विरोध करून भारत विद्यार्थी फेडरेशन एसएफआयच्या उत्तर कन्नड जिल्हा समितीन शाळा समग्र शिक्षण खात्याचे नोडल अधिकारी श्री नागराज गौडा हेंचे मार्फत मान्य जिल्हाधिकारीक मनवी दिला. या वेळार एसएफआयचे जिल्हा संचालक गणेश राठोड हेमी सांगले की काही अनुदानित आणि अनुदान रहित शाळेत सरकाराल्या नियमाचे उल्लंघन करून मेळता तशे पालकांकडच्यान डोनेशन घेतात जाल्यार हे पळोवन शिक्षण खात्याचे आयुक्त, उपआयुक्त, विविध जिल्ह्याचे उपनिर्देशक तसेच क्षेत्र शिक्षण अधिकारी मौन रावतात. कित्याक असो प्रश्न एसएफआय समितीन केलो. हे 1983च्या शिक्षण खात्याच्या कायद्याच्या विरुद्ध असा. प्रत्येक खाजगी शाळेत खाली आशिल्ले प्रवेश शीट त्या शाळेच्या नोटीस बोर्डार दाखल करू जाय. रोस्टर नियमाप्रमाणे फी फिक्स करून शाळेच्या फुडल्या भागार बरोवन दवरूं जाय जाल्यार खिंच्या शाळेत हे नियम पाळनात. एसएफआयच्या संघटने हेच पयलीं संबंधित डीडीपीआय, बीईओ हेमकां मनवी दिली तरी क्रम घेतले ना. हेचे कारण खाजगी शाळेबरोबर या अधिकाऱ्याली मिलीजुली आसा की काय असो संशय तेमी व्यक्त केलो. म्हण असल्या शाळेचेर कायदेशीर कारवाई करून 15 दिवसां भितर जिल्हाधिकारीन प्राधिकार रचना करून पालक, शिक्षण संस्थेचे प्रमुख, शिक्षण खात्याचे प्रमुख, विद्यार्थी संघटनेचे प्रतिनिधी हेमगेली जोड सभा घेऊन हेजेर योग्य तो न्याय दिवू जाय म्हण जिल्हाधिकारीक मनवी दिला. मनवी स्वीकारून घेतिल्ले नोडल अधिकारी नागराज गौडा हेमी मनवी जिल्हाधिकारीक दिवन योग्य क्रम घेवचे आश्वासन दिले. या वेळार शेखप्पा, आदर्श, ओमकार, प्रज्वल पटकार आणि इतर हजर आशिल्ले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.